डाळ बनवायचे वेगवेगळे प्रकार आहे. प्रत्येक घरी वेगळ्या प्रकारे डाळ बनते आणि तसंच आमच्या घरी पण एक डाळ बनते ज्याला आम्ही म्हणतो तिखट डाळ. आणि ही कारवार गोवा साईडला मोस्टली सणावाराला बनते. तर जाणून घेऊया कशी बनवायची आहे तिखट डाळ. मी सुजाता मामाई रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. अशाच टेस्टी आणि होममेड रेसिपी करता मामाई रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इथे मी 4 चमचे तुरीची डाळ घेतली आहे जी अर्धा तास भिजवून ठेवली होती. आता याच्यात मी घालणार आहे 1 टोमॅटो, थोडंसं मीठ आणि याच्यावर मी ठेवणार आहे 2 बटाटे जे मला डाळीला लागणार आहे. आणि हे सगळं मी कुकरमध्ये शिट्टी लावून घेणार आहे. मी 2 ते 3 शिट्ट्या घेणार आहे. तुम्ही बघू शकता डाळ प्रॉपर शिजली आहे 3 शिट्ट्यामध्ये आणि बटाटे पण उकडले आहेत. तर आता आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. तिखट डाळीकरता आपल्याला एक वाटण करायचं आहे आणि त्याला आपण गरम मसाल्याचं वाटण म्हणतो. तर त्याच्याकरता मी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं आहे आणि तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मी घालणार आहे 4 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. हे आपल्याला थोडं 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात घालणार आहोत 1 कांदा उभा चिरलेला आणि हे सगळं आपल्याला कांदा आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा छान भाजलेला आहे म्हणजे गोल्डन ब्राऊन कलर आला आहे त्याला. आता आपण याच्यामध्ये घालणार आहे 1 वाटी ओलं खोबरं आणि आता आपल्याला हे सगळं परत एकदा भाजून घ्यायचं आहे जेव्हापर्यंत खोबरं पण छान खरपूस भाजून होत नाही तेव्हापर्यंत. आता या तिखट डाळीचं वैशिष्ट्य म्हणजे की तुम्ही जेवढं हा मसाला छान भाजून घेणार तेवढी ती डाळ चविष्ट बनणार आहे. तर आपल्याला थोडं हे अजून परतून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत खोबऱ्याचा. तुम्ही बघू शकता खोबरं पण छान भाजून झालं आहे. तर याच्यामध्ये मी घालणार आहे 2 चमचे ओली कोथिंबीर बारीक चिरलेली आणि ती घालून परत आपल्याला 1-2 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही खोबऱ्यामध्ये कोथिंबीर घातली तर गॅस तुम्ही लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि कोथिंबीर छान मिक्स झाली की आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे गरम मसाला. हा घरगुती बनवलेला गरम मसाला आहे. तुमच्या साठवणीतला मसाला तुम्ही वापरू शकता या तुमच्या घरी जे तुम्ही गरम मसाले वापरतात ते याच्यामध्ये घालू शकतात. आणि हा पण थोडा आपल्याला लो गॅसवर थोड्या खोबऱ्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तिखट डाळीचं वाटणाकरता लागणारा मसाला भाजून झाला आहे. आपण आता हे गॅस बंद करून हे जरा थंड करून घेऊया. त्याच्यानंतर आपण मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. खोबरं थंड झालं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया आणि आपल्याला ह्याची फाईन पेस्ट करायची आहे. तर आपण हे वाटून घेऊया. तर आपला मसाला वाटून झाला आहे एकदम फाईन जशी आपल्याला पाहिजे तशी पेस्ट झाली आहे. तर आपण आता पुढे फोडणी करता जाऊया. फोडणी करता कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडली की आपण 1 चिमूटभर हिंग घालून घेणार आहोत आणि कढीपत्त्याची पानं. आता 1 अर्धा मिनटानंतर आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत शिजवलेली तुरीची डाळ जी आपण आधी शिजवून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जे वाटण आपण केलं होतं ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि या स्टेजवर आपल्याला याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची की तुम्हाला डाळ किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी घालून याची थिकनेस करून घ्यायचं आहे. तर तसं आपण हे ॲडजस्ट करून घेऊया. तर आता याच्यामध्ये मी पाणी घालून जसं मला पाहिजे होतं तसं मी कन्सिस्टन्सी करून घेतली आहे. आता याच्यात मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि जे बटाटे उकडून घेतले होते त्याचे मी तुकडे करून ते पण डाळीमध्ये ॲड करून घेणार आहे. सगळं एकदा मिक्स करून आता आपल्याला हे झाकण लावून ह्याला एक उकळी यायला द्यायची आहे आणि उकळी आली की आपली डाळ रेडी आहे सर्व करायला. तर 7 ते 8 मिनटानंतर आपण बघू शकता की डाळ छान उकळते आहे. डाळ रेडी आहे सर्व करायला. तर ही डाळ तुम्ही गरम गरम भातासोबत आणि त्याच्याबरोबर एक तळलेला पापड आणि लोणचं
तर हे फूड फॉर सोल आहे ॲक्च्युली, आणि हे तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. ही मोस्टली सणावाराला म्हणजे गणपतीला, दिवाळीला असं ही डाळ बनते मोस्टली कारवार गोवा साईडला. तर तुम्ही ही थोडी वेगळ्या पद्धतीची डाळ नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मामाई रेसिपीला. आणि परत भेटू अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत कीप कुकिंग.